एकादशी आणि बकरीद ईद हे दोन्ही अत्यंत पवित्र असे दिवस एकाच दिवशी आलेले आहेत आणि पंढरपुरातील सर्व मुस्लिमांनी यापूर्वीच आषाढी एकादशी दिवशी बकरी ईदची कुर्बानी न करण्याचे ठरवले आहे आणि त्याप्रमाणे मी पोलीस स्टेशनमध्ये मीटिंगमध्ये सुद्धा हा निर्णय आम्ही जाहीर केलेला आहे की त्या दिवशी कुठलीही कुर्बानी करणार नाही। आणि आषाढी एकादशीनिमित्त आपण बघतोय की लाखो भाविक आज पंढरपुरात आलेले असतात। त्यांच्या भावनेचं महत्त्व आम्ही जाणून बकरी ईदची कुर्बानी त्या दिवशी न करता फक्त नमाज अदा करायची ठरवलेली आहे आणि नमाज ही प्रत्येक मशिदीत होणार आहे। ईदच्या दिवशी ईदगाहसुद्धा नमाज पडणार नाही असं ठरवलं आहे यात्रेनिमित्त। आणि बकरीद ईद हे दोन्ही अत्यंत पवित्र असे दिवस एकाच दिवशी आलेले आहेत आणि पंढरपुरातील सर्व मुस्लिमांनी यापूर्वीच आषाढी एकादशी दिवशी बकरी ईदची कुर्बानी न करण्याचे ठरवले आहे आणि त्याप्रमाणे मी पोलीस स्टेशनमध्ये मीटिंगमध्ये सुद्धा हा निर्णय आम्ही जाहीर केलेला आहे की त्या दिवशी कुठलीही कुर्बानी करणार नाही। आणि आषाढी एकादशीनिमित्त आपण बघतोय की लाखो भाविक आज पंढरपुरात आलेले असतात। त्यांच्या भावनेचं महत्त्व आम्ही जाणून बकरी ईदची कुर्बानी त्या दिवशी न करता फक्त नमाज अदा करायची ठरवलेली आहे आणि नमाज ही प्रत्येक मशिदीत होणार आहे। ईदच्या दिवशी ईदगाहसुद्धा नमाज पडणार नाही असं ठरवलं आहे यात्रेनिमित्त।